हवामान खात्यान उक्तायल्ल्या अदमासा प्रमाण मंगळारा राज्यभरात उटंगराच्या पावसान हजेरी लायली। फाटल्या 24 वरांनी सरासरी 3.69 इंच पावसाची नोंद जाल्या। मजगती पेडणे 7.28 इंच जाल्यार राजधानी पणजेत 5.41 इंच पावसाची नोंद जाल्या। राज्यात 1 जून ते 25 सप्टेंबर मेरेन वट्ट 171.33 इंच पावस पडलो। पावसाचो हो नेट कायम उरतलो। बुधवार 25 सप्टेंबरा खातीर हवामान खात्यान येल्लो अलर्ट जारी केला। राज्यात परतीच्या पावसान धुमाकूळ घालपाक सुरवात केल्या। मंगळारा पुराय राज्यात पावसाक लागून लोकजीण विस्कळीत जाल्ली। फाटल्या 24 वरांत पेडण्यां 7.28 इंच तर राजधानी पणजेन 5.41 इंच पावसाची नोंद जाली, अशी माहिती हवामान खात्याचो शास्त्रज्ञ नाहुश कुलकर्णीन दिली। कालचा पाऊस आपल्या इथं परतीचा पावसाची आपल्या इथं थोडी सुरुवात आपण म्हणूया। आणि जो परतीचा पाऊस चालू झाला आहे तो आपला राजस्थान आणि गुजरात या भागातून परतीचा आपण विड्रॉ लाईन आपण करत आहोत। सो एकंदर या पावसाबद्दल आपल्या 2024च्या पावसामध्ये सप्टेंबर महिन्याचा जो काल पाऊस झालेला आहे थोडासा परतीच्या पावसासारखंच वातावरणीय दृष्टिकोन आपण त्याला असं म्हणू शकतो। आणि काल आपल्याकडे एकंदर सर्वदूर चांगला पाऊस झाला। आपण काल रेड अलर्टसुद्धा दिला होता। 2 दिवस आधी आपण सांगितलं होतं की काल एवढा पाऊस पडेल म्हणून, आणि त्यानुसार पाऊससुद्धा पडला। 185 mm पेडणे म्हणजे नॉर्थ गोवा या भागामध्ये आपल्याला चांगला पाऊस मिळाला। साऊथ गोवामध्ये सुद्धा चांगला पाऊस मिळाला। हायेस्ट 185 mm पेडण्यांमध्ये मिळालं आणि पणजीमध्ये आपल्याला 138 mm एवढा पाऊस मिळाला। वातावरणात जाल्ल्या बदलाक लागून 2005 आणि 2007 उपरांत इतल्या व्हडल्या प्रमाणात पावसान हजेरी लायिल्ल्याचे नाहुश कुलकर्णी सांगता। जून ते सप्टेंबर मेरेन सुमार 171.33 इंच पावसाची नोंद जाल्या। तशेंच फुडल्या 2 दिसां खातीर येलो अलर्ट आसतलो अशें ताचें म्हणणें। सप्टेंबर महिन्याचा पाऊस म्हणजे नॉर्मलच आहे। म्हणजे आपण जर या पूर्ण पावसाचा जर बघितलं म्हणजे जूनपासून जर बघितलं तर आत्तापर्यंत जवळजवळ 4,352 mm पाऊस आपला झालेला आहे। म्हणजे या फिगरला म्हणजे ही 46% अबोव आहे आता पूर्ण गोव्यासाठी आपण सांगत आहोत। म्हणजे एवढा किती व्हायला पाहिजे होता तर आपला जवळजवळ एक म्हणजे 291 वगैरे पाऊस आपल्याला 2961 पाऊस आपल्याला व्हायला पाहिजे होता। म्हणजे जवळजवळ टचिंग टू 3000, पण आपला जवळजवळ झाला की ते 4,352 सो ऑलमोस्ट आपण 46% अबोव सध्या पाऊस आपल्याला मिळालेला आहे। आणि सप्टेंबर महिन्यामध्ये जो कालचा पाऊस मिळाला तो आपला थर्ड हायेस्ट आपण म्हणू शकतो। जो पणजीमध्ये 138 mm पाऊस मिळाला, थर्ड हायेस्ट आहे तो। याच्या आधी जवळजवळ म्हणजे 2005मध्ये आपल्याला 175 mm पाऊस मिळाला होता आणि त्यानंतर 2007मध्ये तोच टचिंग झालेला 150 mm पाऊस मिळाला होता आणि कालचा 138 mm पाऊस। सो ह्या सगळ्या ह्याच्यातनं थर्ड हायेस्ट कालचा पाऊस झाला। आणि शक्यतो सप्टेंबर महिन्यामध्ये परतीचा जेव्हा पाऊस असतो एवढा पाऊस आपल्याला नाही मिळत, म्हणजे जास्तीत जास्त हेवीपर्यंत म्हणजे 70 mm वगैरे मिळतो। पण यावेळच्या मान्सूनचा पॅटर्न किंवा जी वातावरणीय दृष्टिकोनाची परिस्थिती होती त्यानुसार आपल्याला आपण त्याचा अनुमान केला होता की हा एक्स्ट्रीमली हेवी रेनफॉलकडे जाईल आणि त्यासाठी आपण रेड अलर्ट वगैरे केला होता। आणि सकाळपासूनच एक कॉन्स्टंट पाऊस आपल्याला तो बघायला मिळाला होता। सो या पद्धतीने आता जेव्हा मान्सून आता 30 सप्टेंबरला संपेल सो याचा सगळा एक सर्वासर्वी आपल्याला एक अंदाज एकंदर किती पाऊस झाला आणि एकंदर कसा मान्सूनचा होता त्याचा आपल्याला आढावा घेता येईल। उद्यासाठी आपण येलो अलर्ट देतो आहे आणि आजसाठी पण येलो अलर्ट देतो। आपण 2 दिवस पुढं काही किरकोळ ठिकाणासाठी आपण हेवी रेनफॉल सांगतो, पण सर्वदूर पावसाची अपेक्षा आहे। सर्वदूर म्हणजे एक 20-30 mm वगैरे पाऊस होण्याची एक शक्यता आहे। ओके सर, जसं तुम्ही म्हणालात की आज येलो अलर्ट आहे, पण काल जर आम्ही बघितलं तर कालच्या बुलेटिनमध्ये आजसाठी ऑरेंज अलर्ट होता। बरोबर। आणि आज आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे आज येलो अलर्ट आहे। बरोबर। म्हणजे हे असं का होतं? एकदम छान प्रश्न मॅडम। कालच्या बुलेटिनप्रमाणे आपण काय म्हणलं की कालच्या दिवसासाठी रेड अलर्ट होता आणि कालच्या बुलेटिननुसार आजच्या दिवसासाठी ऑरेंज होता। बरोबर। आजच्या दृष्टिकोनातून आजच्यासाठी आपण येलो अलर्ट आहे आणि उद्यासाठी सुद्धा येलो अलर्ट आहे। बरोबर। याचा अर्थ असा असतो की जे हवामानचे जे पॅटर्न्स असतात किंवा हवामानाचा जो अभ्यास जो दररोज आपण करावा लागतो, वातावरणाचे जे बदल असतात त्यानुसार आपल्याला त्याची चेंज करावं लागतं आणि त्याला आपण अपग्रेडेशन म्हणतो। कालच्या
वातावरणाच्या परिस्थितीनुसार जर आपण बघितलं असतं किंवा जे मॉडेल गायडन्ससुद्धा आहे किंवा बाकीचे जे फॅक्टर्स आहेत त्यानुसार संयुक्तिक होतं की आपण ऑरेंज अलर्ट उद्यासाठी द्यावा. कारण ती सिस्टीम जी होती वेदर सिस्टीम जी आपण बेकडनं जी येते आहे त्याचा इम्पॅक्ट जो आपल्या भागावरती होतो आहे गोवा किंवा सदर्न महाराष्ट्र कोस्टल कर्नाटका याच्यावरतीचा इम्पॅक्ट जास्त होता. आता ह्या सिस्टीमचा जर आजच्या किंवा कालच्यानुसार जर बघितला तर ती सिस्टीम आता तो सेंट्रल महाराष्ट्र आणि रत्नागिरी आणि त्या भागावरती त्याचा प्रभाव जास्त आपल्याला दिसून यायला लागलेला आहे. आणि काल जर बघितलं तर जवळजवळ साऊथ महाराष्ट्र या भागावरती सुद्धा आपल्याला जास्त पाऊस मिळालेला आहे आणि सिंधुदुर्ग भागामध्ये सुद्धा जास्त पाऊस मिळाला आहे. सो एकंदर या दृष्टिकोनाचा अभ्यास करता आजच्या अनुमानानुसार त्याचा इम्पॅक्ट हा गोव्यावरती कमी होतो आणि जास्त इम्पॅक्ट जास्त महाराष्ट्रावरती होतं. हे अपग्रेडेशन डिग्रेडेशन हे होतच असतं आणि हे कंटिन्यू अपग्रेड करणं याचाच हा एक आपला SOPचा सुद्धा भाग असतो. सो जे तुम्ही म्हणाला ते योग्य होतं की कालच्या बुलेटिननुसार आपण ऑरेंज अलर्टकडे आजकडे होतो पण तेवढा त्याचा इम्पॅक्ट आज दिसून नाही आहे. त्यामुळं आपण त्याला परत एकदा डिग्रेड केलेलं आहे आणि ती माहिती डिझास्टर मॅनेजमेंटच्याकडून मिळालेली आहे आणि त्याच्यानुसार आजच्यानुसार आपण तो हेवी रेनफॉल करून आपण त्याला येलो अलर्ट केलेलं आहे. ब्युरो रिपोर्ट गोमंतक TV.